काय बनवतं काय हो? जेवण जेवण करूक लागलं की आमटी येतं तू का? ना मला सावकच येतात ना मला सावकच येतात. नशीब स्वतःच्या तोंडाने सांगितलं त्या 12 किलो म्हणजे काय नंतर सांगता विचारता प्रश्न नाही. तूच बोललो माका खाऊ घेता. मग विचारता आधी कुळ्यासारखं ना हे तू ढवळू किलोस की बनवतं असा बनवते ढवळू कशा खेळ ढवळू कशा येता की चमचं ढवळूचं सवय आहे म्हणून तुका आपलं विचारलं बाकी काय नाही. बनवतं चांगला. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीवकर आपले खूप खूप स्वागत करतो. आज खरं तर मी दाभोळ्यात असणार होतो, पण काही कारणास्तव तिकडचं काम पुढे ढकलण्यात आलं कारण की कामगार अवेलेबल नव्हते. त्यामुळे आज पुन्हा नारिंगऱ्यात आलो आहे आणि इथे आल्याबरोबर असं कळलं की मंग्यादादाकडे म्हणजे आपल्या ओम्याच्या घरी आज भट वाढणार आहे. भट वाढणार म्हणजे मराठीत ब्राह्मण भोजन. तो ओम्याच्या घरी आज ब्राह्मण भोजन आहे, तर तिथे आपण जाऊया. मगातपासून काका भटजी काका बोलवत आहेत ये, पण कॅमेराला चार्जिंग नसल्यामुळे थोडं लेट झालं. की पवारांच्या घरी ब्राह्मण भोजन होतं. 2-3 महिन्यापूर्वी तो व्हिडिओ बघितला असेल. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी ब्राह्मण भोजन झाले, पण प्रत्येक ठिकाणी शूट करणं पॉसिबल नसतं कारण व्हिडिओ कधी झाली याची माहिती नसते. आपण व्हिडिओ जून महिन्याच्या सुरुवातीतला आहे, हा आता कधी जाईल माहीत नाही. तर आता बघूया ब्राह्मण भोजनाची कितपत तयारी चालू आहे, काय तयारी झाली आहे ती, आणि काय जेवणाचं मेनू आहे. म्हणजे जेवणाचं मेनू महत्त्वाचं असतं. तू आधीच सांगायचं ना म्हणजे तुका माहिती होता घेऊन येणार आहे. मग काका काय आजचा मेनू काय आहे? आज मेनू आहे भात, गोडी डाळ, खीर ही खीर आणि चवळी आणि बटाटा भाजी. हा पारंपरिक ब्राह्मण भोजनातला पदार्थ आहे. आणि आपल्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये हे काका तुम्हाला दिसले असतील जेवण बनवताना. पण आता ब्राह्मण भोजनात अजून चालू असतं एवढं? हो, हे ब्राह्मण भोजन अजून मृग नक्षत्राच्या प्रवासापर्यंत. मृग नक्षत्र लागलं पावसाळी हवा होते, त्यामुळे हे बाहेरच्या जेवणांचं हे कमी होतं. ब्राह्मण भोजन हा हेतू असा आहे की ब्राह्मण भोजन का केलं जातं ते आधी सांगा. आपण ज्या ठिकाणी आपला चरितार्थासाठी आपली शेतीवाडी असते, बाग बगीचा असतो, आपला अंगण परसू भाग जो असतो, तिथं विविध प्रकारच्या भगवंतानं निर्माण केलेल्या वनस्पती ह्या आपल्याला नेहमी आपल्या पूर्ण शारीरिक ह्याला मदतनीस ठरत असतात. आणि त्याचं एक कुठेतरी एक ठिकाणदार महापुरुष आपण नेहमी मानतो. मग त्याचं स्मरण वर्षभरात आपण करावं, ज्याच्या माध्यमातून आपण या सर्व काय पंचमहाभूतं आपण म्हणतो, पंचमहाभूतांना नैवेद्य अर्पण करण्याचा हा एक आपल्याला चांगला मार्ग आहे. शिवमहिम्न जागृत असं एक स्तोत्र आहे आणि त्याचं 11 वेळा पठण होत त्या ठिकाणी अभिषेक केला जातो. ठिकाणदार महापुरुषाला गाराणं केलं जातं. किंवा तू जसा सांभाळ करतोस, आम्हाला भरभरून हे सगळं देतोस, तसंच कायम कृपादृष्टी आमच्यावर ठेव, सगळ्यांचा सांभाळ कर. त्याच्यात मग ज्याच्याकडे जनावरं असतात, दूध दुभती असतात, गुराढोरं असतात, बैल असतात, मग त्यांनाही कुठेतरी एक हे व्हावं म्हणून त्याचा जो निवास गोठा, त्या गोठ्यात एक एकादशमी केली जाते. जे पशु आहेत पशूंनाही उत्तम प्रकारचं आरोग्य आणि हे मिळावं त्यामध्ये हेतू. आणि म्हणून हे ब्राह्मण भोजन म्हणजे गोठ्यातच करतात हे? हा गोठ्यात केले जाते. गोठ्यात एकादशमी होते. काही ह्याच्याकडे ब्राह्मण भोजन गोठ्यात करण्याचाही प्रघात आहे. आमचं हे दोन्ही एकत्र ठिकाण असल्यामुळे आम्ही दोन्ही एकत्र असल्यामुळे केलं जातं. परंपरागत आहे, पिढ्यानपिढ्या. हे फक्त कोकणातच होतं? हा खास करून सिंधुदुर्गातच आपल्याकडे जास्त प्रमाणात हे होतं. रत्नागिरी तालुक्यात काही ह्याच्यात होतं, पण आपल्याकडे सिंधुदुर्ग जिल्ह्यात जवळपास
प्रत्येक ठिकाणी हा विधी केला जातो. सावंतवाडी वेंगुर्ला या पट्ट्यात दिवाळीच्या दिवसात बऱ्याचदा तिकडे केला जातो. मालवण देवगड ह्या अखेरीच्या त्या दुसरं एक छान त्याला हे असतं की मुंबईतनं चाकरमानी आलेले असतात. सगळ्यांचं त्या एकत्र सगळ्यांना स्नेहभोजन एकत्रित सहभोजन, प्रत्येकाच्या गाठी भेटी, एकमेकाचं सुखदुःख त्यानं शेअर करणं हे शक्य होतं आणि एक वेगळा आनंद होतो. आणि त्यामुळे एका पिढीतनं दुसऱ्या पिढीला ते कळतं, अरे हे काय आहे, त्यातनं आपल्याला काय करायचं आहे. आणि ती मुलं सुद्धा आनंदानं सहभागी होतात, गेट टुगेदर म्हणून. खीर तयार आहे आपली, पूजा वगैरे झाली. पूजा झालेली आहे. जेवणाचा कार्यक्रम जोरात आहे. तू काय करतो पण? हो मॅडम. तर त्याच्याच बरोबर काय असतं आपल्याकडे दुपारी मग सगळे वाडीतले लोक जेवायला असतात. समजलं का? मग वाडीतल्या प्रत्येक घरातला एक एक माणूस आपल्याकडे जेवायला असतो. हे आपला कसं आहे माहिती आहे, हा आपला इथे पहिली पातोळी आहे. काय होतं म्हणजे ज्यावेळी शिकार, आता काही शिकार वगैरे होत नाही, ज्यावेळी शिकार करायचे जास्त प्रमाणात व्हायची त्यावेळी बंदी वगैरे नव्हती. शिकार पूर्वी ती इथे कापली जायची, त्यामुळे इथे ती पातोळी म्हणतात. आणि पातोळीचा ठिकाणातच हा महापुरुषाचं एक ठिकाण आहे. त्यामुळे ते सगळं एकत्र करून आम्ही ते हे करतो जेवण वगैरे. शिकारीचा विषय कसा, आता तो दाखवून त्यात इंटरेस्टेड आहे नाही. आणि आता सरकारी बंदी असल्यामुळे सगळा ठप्प असतो. आता लायसनवाले बंदूक आले ते फक्त वांडर हाकूक फक्त बंदूक घेऊन जायचे, बार मारायचो नाही. वांडर हक्का फक्त दाखवायची बंदूक आणि घेऊन यायची. वांडर घाबरतात, बार मारू त्यांना कळतं पण बंदूक दिसल्यावर बंदूक बघल्यावर थांबणारच नाही वांडर. तो इले की दाखवते तू कळतो ना, बंदूक बघलंच फक्त नुसतं किडो घेऊन जरी गेलंच ना बंदूक घ्या करून तरी थांबणार नाही. काजू टाकले आता, काजू घातलेले आहेत, कोकण मेवा, त्यानं ती खिरीची रंगत येते. आणखी त्याचा आता या खिरीमध्ये खोबऱ्याचा ओल्या नारळाचा रस, दूध, दूध कोकोनट मिल्क. आता किती तासा दोन तासात होतोय सगळा? 1 तासभर तासाभरात. याला आता एकच पदार्थ आपला करायचा राहिला, भाजी. भात आणि भाजी. हम्म. ते आता भाजी खाता का ठेवल्या. तर मित्रांनो, आता ब्राह्मण भोजन बघितलं. ब्राह्मण भोजन म्हणजे काय, का केलं जातं, मला पण माहीत नव्हतं. मी आपलो आज ह्याच्याकडे भट वाढतात, आज त्याच्याकडे भट वाढतात, जेवचा काम करून येत होतं. पण आज मका पण आज काकांनी व्यवस्थित समजावून सांगितलं ब्राह्मण भोजन का केलं जातं. त्यामुळे तुम्हाला पण कळलं असेल, ज्यांना माहिती नसेल त्यांना. आणि आता डायरेक्ट आपण जेवायलाच जाऊया. ऑलमोस्ट एका तासात होईल सगळं. आणि तोपर्यंत एक फेरी पूनमकडे मारून येऊया, कारण की पूनमकडे पण आज रेसिपीचं जरा 2-3 रेसिपीचं शूट करूचा. तर बघूया आता पूनमकडे काय चालू आता. पुष्पात आहे, बाहेरच उभ्या. गो पुष्पा, बाहेर काय? अरे हां, सध्या तुमची चूल बाहेर शिफ्ट झालेली आहे ना, म्हणून बाहेर. काय बनवतं काय हो? जेवण करूक लागलं की येतं तू का? नशीब स्वतःच्या तोंडाने सांगितलं त्या 12 किलो म्हणजे नंतर सांगता विचारता प्रश्न तूच बोललो माका खाऊ घेता. मग विचारता आधी कोणासारखं ना, हे तू ढवळू किलस की बनवतं असा? बनवते ढवळू कशा के ढवळू कशा टाकी चमचं ढवळूचं सवय आहे म्हणून तुका आपलं विचारलं, बाकी काय नाही. बनवतं चांगला. तो बघ ढवळूचंच काम केलं, बघितलं, बोललंय नाही. शिकलंच पण हळूहळू. पूनमताई काय करते? काय ग
हो उर्वरित तयारी करून घेते. उर्वरित तयारी ए ते खोबरा घे मी. रेसिपीची कर म्हणून आधी बाजार मांडते. ठीक आहे. बाजार उचलतोय मग. पटापट काय तर कर. पटापट ते मुळे करलायला वेळ जाणार आहे. ठीक आहे. जेवण तू कसं काय इंका आधी बटाट्याची भाजी करूया. चालेल. बटाट्याची भाजी जेवण पुष्पा जेव पडून मोकळा व्हायचं इंका. ओके. भाऊजींका खाली बोलवलेला पट वाटतात तर जेव. भाऊ. तर मित्रांनो आता दुपारचे 1 वाजतात आणि पूनमकडून मी आता चाललो आहे मंगळदादाकडे. मग अशी तुम्हाला सांगितलं ब्राह्मण भोजन आहे त्याच्याकडे. तर आता जेवणाची सगळी तयारी झाली आहे. सगळे जेवायला बसले आहेत. मला 2-3 वेळा फोन येऊन गेले आणि मी आता निघालो आहे. कारण की पूनमकडे रेसिपीचं शूट चालू होतं, म्हणजे चालू आहे. अर्धं सोडून आता मी तिथे चाललो आहे. तर ते तुम्हाला दाखवतो आणि मग पुन्हा इथे येतो. चला सर्वजण जेवायला बसले आहेत. अरे चालू पण केलास? बसले जेव. मग बाबू का काय? अरे मग तुझ्यासाठी येईल मी लवकर. श्लोक म्हणणारच म्हणून. नाही नाही काय लोक परवा तू परवाच ना. परवा नाही अरे चाललंय. मेन हे का नाही नाही परवा लोक म्हणणारे मागून घेतले. माझो काढ म्हणता. ऐकलं विनू परवा खरोखर चौदान मागून घेतले. मग मंगळादा बोललो माझी बाबू का काय येणारा श्लोक म्हणणारा हो म्हणून मी तकड नाही इलं. परवा घेता किती सांगले 14 सांगले. मग सुरुवात तरी कर. तू एक म्हणलं मी 3 म्हणतोय. चल हा मग ये बाबा ये आज अगं बाई येलो येवा ये झालो वाढू जे आता ब्राह्मण वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे सहज हवन होते नाम घेता पुकाचे जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म उदर भरण नो हे जाणी जे यज्ञ कर्म सीता पार्वती पदे हर हर महादेव. पाणी नाही दिला पहिले जेवा मग पाणी येते. बाबा भुकेले आता 2-3 दिवस जेवा ना झाकडी चाल करीत राहू काय. तो कार्यक्रम चालूच आहे अजून. ते तकडे हां जेवलास? जेवलात की नाही? हां तर मित्रांनो अशा प्रकारे ब्राह्मण भोजनाचा पण कार्यक्रम झालेला आहे. आपलं पूनमकडे रेसिपीचं शूट चालू आहे त्यामुळे मला इथे जेवता आलं नाही तर वेळ गेला असता. तर आता आपण जाऊया तिकडे. इकडे काय चालू आहे? इकडे साफसफाईचं काम चालू आहे. तू आता गेला का? बऱ्याच दिवसांनी पिंक्या कामाक लागलेला हा गो. बऱ्याच दिवसांनी कामाक लागलंस. जमता. आणि हवेकडे धंदो एकदम जोरात चालू आहे. रोजचा एकदम जोरात एकदम. झालं. आज किती बॉक्स? 10. आज रिक्षेने नेऊचं लागणार. आज किती 10 की काय? त्याचं बाई या झाला जोरातच आहे बाबा. एका बुट्टा झाला. असिस्टंट भारी जमा केलं. सिस्टम माझं भारी आहे. हम्म. मारलंय चपराक तरी तो हलणार नाही. तो पुन्हा येणार माझ्या. सगळा अगो बिगुळ तो सांगता काय काय बघ. तो बघ सांगता ते बघा थंय थंय बॉक्स भरलेले आहेत. हो ये आता नावात ये आता नावा टाकून मी आता चाललोय पुणग्याकडे. नेमका रवा दे. आज कपडावर ना आज जेवणार पण नाहीस ना? आज जेव को वाजले ती गाडी येऊन झाले. चल चल थांब आता थंय चालू आहे. चल चल आता घाल नाव घालण्यातच बरंच वेळ गेलो. पुणग्यात हे वाट बघता काय हो. चला आता बाय बाय. हा व्हिडिओ इथेच थांबूया. भेटूया नवीन व्हिडिओत.